कायद्याची अंमलबजावणी असली ठिकाणी व आमदार सुहास पांडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर आपल्या उठावाला साथ दिली आहे। म्हणून तर विकास म्हणून तर आलोय इथून मालेगावमध्ये सुरुवात केली आम्ही सुरुवात केली इथे ना आपण आहे। खरं म्हणजे राज्यपालांचं विधान जे आहे ते वैयक्तिक त्यांचं विधान आहे, त्याच्याशी आम्ही सहमत नाही पहिली गोष्ट। आणि मुंबईच्या विकासामध्ये मराठी माणसाचं जे योगदान जे आहे हे कोणी नाकारू शकत नाही। त्यांचं आपण या उद्योगधंद्यात असेल त्यांचं जे काम आहे ते कुणालाही नाकारता येणार नाही। 106 हुतात्मे या मुंबईसाठी आपण त्यांच्या बलिदानामुळे मुंबई मिळालेली आहे। याच्यामध्ये बाळासाहेबांचं योगदान आपल्या सगळ्यांना माहीत आहे, इंदूरदेव सम्राट बाळासाहेबांचं योगदान आपण सगळ्यांना सर्वश्रुत आहे। त्यामुळे मराठी माणसामुळे या मुंबईला एक वैभव नावलौकिक प्राप्त झालेलं आहे। त्याचबरोबर आज मला वाटतं उपमुख्यमंत्री महोदयाने देखील खुलासा केला या बाबतीत आणि राज्यपाल महोदयाने देखील काही खुलासा केलेला आहे। परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की याच्यामध्ये राज्यपाल एक मोठं पद आहे। राज्यपाल म्हणजे राज्याचं एक प्रमुख व्यक्तिमत्व असतं, एक संवैधानिक एक पद आहे आणि त्यामुळे कुणाचाही अवमान होणार नाही याची काळजी त्यांनी घेतलीच पाहिजे। विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाचं जे त्याग योगदान त्याला कोणालाही त्याचा अवहेलना किंवा अवमान करता येणारच नाही। आणि आमची देखील स्पष्ट भूमिका ही जे काही मराठी माणसाचं योगदान जे आहे हे योगदान कुणालाही नाकारता येणार नाही। मराठी माणसाच्या मेहनतीवरच मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी बनलेली आहे, त्यामुळे यामध्ये प्रत्येकाने या मुंबईमध्ये इतर राज्यातले देखील लोक रोजगार करतात, इतर राज्यातले देखील लोक इतर समाजाचे देखील लोक इथं व्यवसाय व्यापार करतात। पण मुंबईमध्ये जे काही पोटेन्शियल आहे, मुंबईचं जे महत्त्व आहे, त्यामुळेच हे सगळं होत असतं। त्यामुळे याचं श्रेय इतर कुणालाही घेता येणार नाही। मुंबईमध्ये मराठी माणसाने अस्मिता जी जपलेली आहे ती अस्मिता कुणालाही त्याची अवमान करता येणार नाही। आणि आम्ही शिवसेना म्हणून आम्ही मराठी माणसाच्या जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, बाळासाहेबांनी शिवसेना स्थापनच केली मराठी माणसाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी। त्यामुळे या मुंबईवर अनेक प्रसंग आले मुंबईने अनेक संकट पाहिलेली आहेत, पण त्या संकट काळामध्ये शिवसेना प्रमुखांनी मुंबईच्या पाठीशी शिवसेना प्रमुख कायम उभे राहिलेले आहेत। मुंबई किती संकट आली तरी थांबत नाही, 24 तास मुंबई चालू असते, हजारो लाखो करोडो लोकांना मुंबई रोजगार देत असते, पोटा पाण्याचा त्यांचा जो काही प्रश्न आहे मुंबईच्या माध्यमातून सुटत असतो। त्यामुळे अशा प्रकारचं कुणालाही तो अधिकार नाही आणि शिवसेना म्हणून आम्ही बिलकुल याच्यामध्ये त्यांच्या विधानाशी बिलकुल सहमत नाही, आम्हाला ते मान्य नाही। या बाबतीमध्ये एवढंच मी या त्याने नाही त्यांनी खुलासा स्वतः केला आहे, मला आता त्यांनी की असं कुठलंही अवमान करण्याचा त्यांचा विचार नाही। मराठी माणूस आणि मुंबई हे सर्वोच्च आहे असं त्यांनीही सांगितलेलं आहे। त्यामुळे मला वाटतं आज जे मुंबईच्या बाबतीमध्ये मराठी माणसाच्या बाबतीत मी जे बोललेलो शिवसेनेची भूमिका मला तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, बाळासाहेबांची जी परखड भूमिका आहे ती भूमिका तीच आमची भूमिका आहे। सर मालेगावकरांनी आपलं जल्लोषात स्वागत केलं, आपण त्यांच्या पत्री काय देणार? त्यांच्या पत्री विकास देणार, त्यांच्या पद्धतींना सगळं देणार। राज्यपाल आदिवासी समाजाचा जे काही वर्ण पडते दाते या